नमस्कार भैरसिक हो. साताऱ्याहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या एका एसटी बसची ही गोष्ट आहे. रात्री जवळपास 12ची वेळ. गावातील चौक ओस पडलेली, दुकानंही बंद. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आणि अधूनमधून गावाबाहेर पसरलेलं पातळ धुकं. ही होती त्या दिवसाची शेवटची फेरी. ड्रायव्हर गोविंदराव आणि कंडक्टर सुरेश, दोघंही अनुभवी पण थकलेले. पूर्ण दिवसाची दमछाक झाल्यावर ही उशिराची फेरी उचलायला त्यांनाही फारसा उत्साह नव्हता. सुरुवातीला बसमध्ये साधारण 20-22 प्रवासी होते. कुणी कॉलेजमधून घरी परतणारे विद्यार्थी, कुणी व्यापारी तर कुणी शेतकरी. बस हळूहळू गावागावातून पुढे निघत होती. खिडक्यांवर सतत पावसाचे थेंब आदळत होते. अधूनमधून विजाही चमकत होत्या आणि एक क्षणभरासाठी संपूर्ण बस उजळून निघायची. त्या प्रकाशात प्रवाशांचे चेहरे विचित्र भासत. सुरेश तिकीट फाडून देत होता. त्याच्या नजरेला अचानक बसच्या शेवटच्या बाजूला बसलेला एक म्हातारा आजोबा दिसला. पांढरे शुभ्र केस, लांबलचक दाढी आणि त्याच्या डोळ्यात एक थंडगार शांतता होती. त्यांच्या अंगावर साधे पांढरे धोतर कुर्ता होते, पण चेहऱ्यावर मात्र काहीतरी अस्वस्थ करणारे भाव होते. सुरेशने तिकीट मागितलं. आजोबांनी हळू आवाजात सांगितलं, पुढच्या पायवाटेवर उतरायचं आहे. तो थांबा नेहमीच्या मार्गात नव्हताच, पण रात्रीची वेळ असल्यामुळे सुरेश जास्त चौकशी करायला धजला नाही. एकामागून एक प्रवासी हळूहळू उतरू लागले. कुणी गावाच्या चौकात तर कुणी वळणावर. प्रत्येक थांब्यावर बस हलकी होत गेली. आता जवळपास फक्त 2-4 प्रवासी उरले होते. घाट रस्ता सुरू झाला. धुकं इतकं दाट झालं की हेडलाईटचा उजेडही 2 फुटांपेक्षा पुढे जात नव्हता. गोविंदराव स्टिअरिंग घट्ट पकडून चालवत होते. सुरेशला वाटलं होतं कसला तरी दबलेला अंधार आपल्या भोवती पसरतोय. जणू ही रात्र साधी नाहीये. शेवटी फक्त तो म्हातारा आजोबा उरला होता. बस एका पायवाटेजवळ थांबली. आजोबा हळूहळू उतरले, पण उतरतानाच त्यांनी हळूवार मागे वळून सुरेशकडे पाहिलं. त्यांचे डोळे क्षणभर लालसर चमकले, जणू अंधारात एखादा लखलखता तुकडा. सुरेशच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याने पापणी लावली आणि पुढच्या क्षणी ते डोळे अगदी साधे आणि शांत भासले. तो म्हातारा म्हणाला, हे बघा, एवढं लक्षात ठेवा, वाट चुकू नका. एवढं म्हणून ते पायवाटेवर गायब झाले. बस पुन्हा निघाली. आता आतमध्ये कुणीही नव्हतं. फक्त गोविंदराव आणि सुरेश आणि त्यांच्या भोवती असंख्य रिकाम्या सीट्स. धुकं अजूनच दाट होऊ लागलं. इंजिनचा आवाज, पावसाचे थेंब आणि अधूनमधून येणारी वाऱ्याची झुळूक, एवढंच काही ऐकू येत होतं. सुरेश शांत होता, पण अचानक त्याला जाणवलं जणू कुणीतरी मागून एकटक पाहतंय. त्याने झटक्यात मागे वळून पाहिलं. सर्व सीट रिकाम्या होत्या, पण तरीही कुणाच्या तरी नजरांचा भास मनात खोलवर टोचत होता. बस दाट धुक्यातून हळूवार पुढे निघत होती. रात्रीच्या 2चा सुमार. घाटाच्या वळणावर विजा चमकत होत्या आणि त्या क्षणी सुरेशला बसच्या आरशात 3ऱ्या सीटवर कोणीतरी बसलेलं दिसलं. तो घाबरून मोठ्याने ओरडला, गोविंदा, मागे बघ. गोविंदरावांनी घाबरून ब्रेक दाबला. बस अचानक थांबली. दोघांनीही झटक्यात मागे वळून पाहिलं, पण सगळ्या सीट रिकाम्या होत्या. सुरेशने श्वास घेतला, कपाळावरचा घाम पुसला. मला तर खात्री होती कुणीतरी बसलं होतं तिथे. गोविंदराव कठोर आवाजात म्हणाले, अरे घाबरटपणा करू नकोस. रात्रीच्या अंधारात असले भास होत राहतात. बस आता पुन्हा सुरू झाली, पण सुरेशला वारंवार जाणवत होतं की मागच्या सीटवर हालचाल होते. जणू कुणीतरी खिडकीतून बाहेर बघतंय, कुणीतरी आपली पिशवी हलवतंय. त्याने पुन्हा मागे वळून पाहिलं, तरीही सर्व सीट रिकाम्या होत्या. पण पुढच्या क्षणी अचानक बसच्या खिडकीवर जोराची टकटक झाली. आता मात्र सुरेश आतून घाबरला होता. कोण आहे तिकडे?
तो मोठ्याने ओरडला, पण खिडकीबाहेर फक्त काळं धुकंच सर्वत्र पसरलेलं दिसत होतं. काही मिनिटाची वीज पुन्हा चमकली. त्या उजेडात सुरेशला धक्काच बसला. बसच्या सीट्सवर आता पूर्वी उतरलेले प्रवासी पुन्हा बसलेले दिसत होते. कोणीतरी झोपल्यासारखं, कोणीतरी हसतंय आणि कोणीतरी खिडकीतून बाहेर पाहतंय. गोविंदराव, बघा ते परत आलेत. सुरेश मोठ्याने किंचाळला. गोविंदरावांनी आरशात पाहिलं. होय, क्षणभरांसाठी खरोखर सीट्स भरलेल्या दिसल्या, पण पुढच्या क्षणी पुन्हा सर्व काही रिकामं होतं. दोघंही आता प्रचंड घाबरले होते. बसमध्ये आता कोणीतरी श्वास घेतंय असा आवाजही येत होता. घाट संपताच रस्ता पुन्हा एका वळणावर गेला. अचानक बसच्या हेडलाईटमध्ये तोच म्हातारा आजोबा दिसला. तो अगदीच रस्त्याच्या मध्यभागी उभा होता. त्याचं पांढरं धोतर वाऱ्यामध्ये फडफडत होतं. त्याचे डोळे लालसर चमकत होते. गोविंदरावांनी जोरात ब्रेक दाबला. बस थेट थांबली. दोघेही घाबरून खिडकीमधून बघू लागले, पण रस्त्यावर कुणीही नव्हतं. आजोबा जणू हवेत विरघळले होते. मी तर म्हणालो होतो काहीतरी आहे या रस्त्यावर, सुरेश थरथरतच म्हणाला. बस पुन्हा निघाली. आता मात्र दोघांचं काळीच गोठलं होतं, कारण घडणारे प्रकार काही साधे नाहीत हे त्यांना कळून चुकलं होतं. पण आता बसच्या आत विचित्र आवाज घुमायला लागला होता. जणू अनेक लोक एकाच वेळी कुजबुजत आहेत. तिकीट काढा, पुढचा थांबा कुठे, खिडकी बंद करा. सुरेशच्या कानात हे सगळं स्पष्ट ऐकू येत होतं. पण बसमध्ये ते दोघे सोडून इतर कोणीही नव्हतं. तो बसच्या मधोमध गेला आणि अचानक पायाखाली काहीतरी ओलसर चपचपल्यासारखं वाटलं. तो झटक्यात खाली वाकला. जमिनीवर रक्ताचे ठिपके पडलेले होते. सुरेश मोठ्याने ओरडला, गोविंदराव, आतमध्ये रक्त आलंय. कुणीतरी आपल्यासोबत आहे. गोविंदरावांनी घाबरून ब्रेक मारला. दोघे बसच्या बाहेर उतरले. बाहेरचं धुकं अधिकच दाट झालं होतं. दरीकडून वाऱ्याचा घोंगावणारा आवाज येत होता. दोघंही बसकडे पाहत उभे राहिले. त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. बसच्या सगळ्या खिडक्यांमधून प्रवासी डोकावत होते. तेच प्रवासी जे थोड्या वेळापूर्वी खाली उतरले होते. त्यांचे डोळे आता लालसर चमकत होते. त्यांचे चेहरेही पांढरे शुभ्र एखाद्या प्रेतासारखे दिसत होते. गोविंदरावांच्या हातातून टॉर्च खाली पडला. सुरेश मात्र थरथरत पुटपुटला, ही आपली शेवटची फेरी नाही, ही त्यांच्या आत्म्याची बस आहे. दोघे पळतच बसमध्ये चढले. चला लवकर गावापर्यंत पोहोचूया. हो, तू मागे बघू नकोस, गोविंदराव ओरडले. बसचा दरवाजा आपोआप जोरात आदळून झटक्यात बंद झाला. इंजिन गडगडाटासह सुरू झालं, जणू काही स्वतःच. सुरेशने घाईघाईने खिडक्या बंद करायला सुरुवात केली, पण खिडकीला लागलेले लालसर हात त्याला स्पष्टपणे दिसत होते. बाहेरून कुणीतरी आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होतं. गोविंदराव वेड्यासारखे मोठमोठ्याने हॉर्न वाजवत बस पुढे नेत होते. धोक्यातून फक्त हेडलाईटचा पिवळसर प्रकाश दिसत होता. तेवढ्यात बसच्या आतून एकदम मोठा आवाज झाला. जणू 30-40 लोक एकत्रच बोलत होते. ही बस कधीच रिकामी नसते. गोविंदराव आणि सुरेशने एकमेकांकडे घाबरून पाहिलं. त्यांच्या डोळ्यात आता भीतीपेक्षा जास्त मृत्यूची चाहूल दिसत होती. बस आता अजूनच खोल घाट रस्त्यात शिरली होती आणि अचानक दरवाजातून आत शिरला तोच म्हातारा आजोबा. त्याचा चेहरा आता अधिकच भयानक आणि विकृत झाला होता. त्याच्या डोळ्यातून आता रक्ताच्या धारा वाहत होत्या. तो हळूवार हसला आणि म्हणाला, चला, आता तुमचंही तिकीट माझ्याकडेच आहे. बस आता दरीच्या अंधाऱ्या घाटातून वेगाने पुढे सरकत होती. इंजिन स्वतःच गडगडाट करत, दरवाजे आपोआप उघडझाप करत होते. गोविंदराव आणि सुरेश भीतीने थरथरत होते. आता बसमध्ये एकटं कोणीच उरलं नव्हतं. सगळ्या सीट्स प्रेत प्रवाशांनी भरलेल्या होत्या. त्यांचे डोळे लालसर आणि तोंडातून
विचित्र हास्य बाहेर पडत होतं. आणि मागोमाग उभा होता तोच म्हातारा. त्याच्या चेहऱ्यावर विकृत हसू आणि त्याच्या डोळ्यांमधून काळं रक्त उघळत होतं. म्हातारा हळूहळू पुढे आला. त्याने हात उचलून सुरेशकडे बोट दाखवलं. तुला माहित आहे का या रस्त्यावर किती आत्मे भटकतायत ते? ही बस कधीच रिकामी नसते. सुरेश आता पुरता घाबरला होता. हळूहळू तो भीतीने मागे सरकू लागला. काय म्हणताय तुम्ही? आम्ही फक्त आपलं काम करत आहोत. म्हातारा मोठ्याने किंचाळला. काम काम म्हणतोस तू? 10 वर्षांपूर्वी याच रस्त्यावर याच कंपनीच्या बसनं 30 लोकांचा बळी घेतलाय. ते लोक घरी पोहोचलेच नाहीत कारण ड्रायव्हर मद्यधुंद होता. तो ड्रायव्हर होता गोविंदराव. सुरेश थरथरत गोविंदरावकडे पाहू लागला आणि म्हणाला, काय रे गोविंद, हे खरं आहे का? तुम्ही अपघात केला होता का? गोविंदरावचा चेहरा आता पूर्णपणे पांढरा शुभ्र पडला होता. त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट पकडलेले. तो हळूवार पुटपुटला, होय ते खरं आहे. मी चूक केली होती पण मी वाचलो. कंपनीने चौकशी दाबली पण त्या रात्री बस दरीत कोसळली आणि 30 जण ठार झाले. सुरेशच्या अंगावर आता काटा उभा राहिला. म्हणजे हे सगळे? म्हातारा जोरात ओरडला, होय हेच ते प्रवासी. ते आजही आपली यात्रा अपुरी समजून बसमध्ये येतात. त्यांच्या आत्म्यांना अजूनही मुक्ती मिळालेली नाही म्हणून ही बस कधीच रिकामी नसते. आणि त्या क्षणी सगळे प्रेत प्रवासी एकदम उठले. त्यांच्या किंचाळण्याचा आवाज बसमध्ये सर्वत्र पसरला. तिकीट तिकीट, आम्हाला गावात पोहोचायचंय, आम्हाला घरी पोहोचायचं आहे. त्यांचे हात गोविंदरावकडे आणि सुरेशकडे लांबले होते. सुरेश मोठ्याने किंचाळत दरवाजाकडे धावला पण दरवाजा घट्ट बंद होता. खिडक्या बाहेरून रक्ताळलेल्या हातांनी धरलेल्या गोविंदरावांच्या कपाळावरून घाम वाहू लागला. मला माफ करा मला. माझी खूप मोठी चुकी झाली. माझ्यामुळे तुम्ही सर्व मेलात. मी दोषी आहे. म्हातारा हळूवार पुढे आला आणि मोठ्याने किंचाळला, अरे माफी नाही मिळणार गोविंद्या. आज 10 वर्षांनी तुझी शिक्षा ठरली आहे. आज तू आमच्या सोबत जाणारच आहेस. तुझा पापाचा घडा भरला आहे. बसचा वेग अचानक वाढला. गोविंदरावांना स्टेअरिंगवर अजिबात ताबा राहिला नव्हता. बस थेट घाटाच्या वळणावरून दरीकडे धावू लागली. सुरेश ओरडत होता, नको, थांबा, मला तरी सोडा, मी तर काहीच केलं नाहीये. पण प्रेत प्रवाशांनी त्यालाही धरलं. त्यांचे हात थंडगार बर्फासारखे होते. सुरेश मोठ्याने ओरडत होता, मोठमोठ्याने आक्रोश करत होता पण कोणीही ऐकलं नाही. पण त्याचं ऐकणारं तिथं कोणीही नव्हतं. अचानक बसचा गडगडाट वाढला. एक प्रचंड मोठा आवाज झाला आणि ती बस दरीत कोसळली. पुढच्या सकाळी रस्त्यावरून गाड्या जात होत्या. लोकांना घाटाच्या खाली काहीही सापडलं नाही. ना अपघाताची बस, ना मृतदेह. फक्त जळालेल्या रबराचा एक दुर्गंध हवेत सर्वत्र पसरला होता. गावकऱ्यांनी पुन्हा कुजबुजायला सुरुवात केली. काल मध्यरात्री पुन्हा 30 बस दिसली. रिकामी असावी असं वाटून गेलं. पण आता लाल डोळ्यांचे प्रवासी दिसले. काही गावकरी सांगतात, आजही रात्री जवळपास 12च्या दरम्यान घाटातून एक रिकामी एसटी जाते. ड्रायव्हर दिसतो, कंडक्टरही दिसतो, काही प्रवासीही दिसतात पण ती बस कुठेही पोहोचत नाही. लोक म्हणतात तो म्हातारा आजोबा खरं तर कोणताही प्रवासी नव्हता. तो होता त्या 30 प्रवाशांचा मुख्य आत्मा, जो दरवर्षी नवीन ड्रायव्हर आणि कंडक्टरला घेऊन आपल्या बसला भरतो. आणि म्हणूनच गावात म्हणतात, ही बस कधीच रिकामी नसते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या
बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.